आज आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत शेकडेवारी पाठ 12वा इयत्ता 6वी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मग शेकडेवारी म्हणजे काय? इथे एक शेजारी तुम्हाला चित्र दिलं आहे. हे एक धरणाचं चित्र आहे आणि इथे एक मोबाईलचं चित्र दिलेलं आहे. या चित्रामध्ये 58च्या पुढे आणि इथे 43च्या पुढे आपल्याला अशा प्रकारची खूण या ठिकाणी दिसत आहे. हे बघा, इथे ही खूण आहे, इथे सुद्धा ही खूण आहे. तर ही जी खूण आहे ही खूण आहे शेकडेवारीचं, म्हणजे हे शेकडेवारीचं चिन्ह आहे. मग शेकडा म्हणजे काय? शेकडा म्हणजे 100. शेकडेवारीला टक्केवारी असेही म्हणतात. शेकडा म्हणजेच एकूण भाग 100 आहेत असे मानून केलेली तुलना. आता आपण शेकडेवारीची माहिती अपूर्णांकाच्या रूपात कशा प्रकारे लिहायची त्याची काही उदाहरणे आपण या ठिकाणी बघूया. उदाहरणार्थ 50% किंवा शेकडा 50 म्हणजे, मग 50% म्हणजे काय? 100 भागापैकी 50 भाग. एकूण 100 भाग आहेत आणि त्यापैकी 50 भाग. मग 100 पैकी 50 भाग म्हणजे आपण हे 50 घेतलेले भाग वर लिहितो आणि एकूण भाग आपण छेदामध्ये लिहितो, म्हणून 50/100. याचा जर आपण भागाकार केला तर 50 × 50 आणि 50 × 2 100, म्हणून 1/2 भाग. म्हणजेच 50% याचं रूपांतर, या शेकडेवारीचं रूपांतर आपण या ठिकाणी अपूर्णांकामध्ये केलेलं आहे. आणखी एक उदाहरण बघूया. 25% म्हणजे मग काय होईल? 100 पैकी 25 भाग. मग 100 पैकी 25 म्हणजे 25/100. याला भाग देऊया आपण. 25 × 25 आणि 25/100 म्हणजे 1/4 भाग. तर इथे या टक्केवारीचं म्हणजे शेकडेवारीचं रूपांतर आपण अपूर्णांकामध्ये केलं आहे. परत एक उदाहरण बघूया. 35% म्हणजे काय? मग एकूण 100 पैकी 35 भाग म्हणजेच 35/100. याला आता असा भाग जात नाही, याला एखाद्या सारख्या संख्येनं भाग देऊया आपण. 5 भाग देऊया. बघा, 5 × 7 = 35 आणि 5×20 म्हणजेच 35% म्हणजे काय आलं? मग 7/20. आता आपल्याला करायचं आहे अपूर्णांकाचं शेकडेवारीमध्ये रूपांतर करायचं आहे आपल्याला. इथे एक अपूर्णांक दिसतो तुम्हाला 3/4. आता याचं रूपांतर शेकडेवारीमध्ये करत असताना आपल्याला काय करावं लागतं? याचा जो छेद आहे तो छेद आपल्याला 100 करावा लागतो. एखाद्या संख्येनं गुणून म्हणा किंवा एखाद्या संख्येनं भागून म्हणा. मोठा जर इथे या ठिकाणी छेद असेल तर आपल्याला भागून सुद्धा एखाद्या वेळेस त्याचा छेद 100 करावा लागतो. आता इथे 4 हा छेद आहे, त्यामुळे साहजिकच या ठिकाणी आपल्याला गुणून आपल्याला याचा छेद 100 करावा लागणार आहे. मग ज्यावेळेस आपण छेदाला गुणणार त्याच वेळेस आपल्याला त्याच संख्येनं अंशाला सुद्धा गुणावं लागणार आहे. मग या 4ला कितीनं गुणलं म्हणजे छेद 100 होईल? 25नं गुणलं म्हणजे. मग आपण लिहूया. मग अंशाला सुद्धा 25नं गुणायचं आहे. 3 × 25 अंशामध्ये आणि छेदामध्ये 4 × 25. गुणाकार करून घेऊया आपण. 25×3 = 75 आणि 25×100 म्हणजे 75/100. मग 75/100 म्हणजे काय? 100 पैकी 75 म्हणजेच 75% किंवा शेकडा 75. Let's see how to convert a fraction into percentage. Let's start. Let's express 1/2 as percentage. We will use two simple methods. Method 1. Equivalent fraction method. To express a fraction as a percentage, we need to have 100 in its denominator. Thus, we multiply the fraction by a suitable number so as to make the denominator 100. We know 2 × 50 is 100. Thus, we multiply 1/2 by 50, which is equal to 1 × 50/2 × 50, which is equal to 50/100. That is 50%. Now, in method 2, we will be multiplying the fraction by 100 to change it to a percentage. Therefore, 1/2 is equal to 1/2 into 100%. Now, reducing it to its lowest terms, we get the answer as 50%.
we get the answer as 50%. Further, let's express shaded parts as percentage. Here, start with writing fraction for the shaded part. Look, 3 parts out of 4 are shaded. Hence, we get the fraction as 3 upon 4. Now, multiply the fraction by 100 to change it to a percentage. Therefore, 3 upon 4 is equal to 3 upon 4 into 100%. Thus, we get 75%. Finally, we shall learn to write the part of a quantity percentage. Find the percentage of 800 grams of 2 kilograms. Let's look at the steps to solve this. Step 1 is to write the part and quantity as a fraction with numerator and denominator in the same unit. Thus, 800 grams of 2 kilograms is equal to 800 grams upon 2 kilograms, which is equal to 800 grams upon 2000 grams. Step is to multiply the fraction by 100 and write the symbol of percentage. Thus, percentage of 800 grams of 2 kilograms is equal to 800 upon 2000 into 100%. On simplifying, we get the answer as 40%. Let's आपल्याला करायचं आहे अपूर्णांकाचं शेकडेवारीमध्ये रूपांतर करायचं आहे आपल्याला. इथे शाब्दिक उदाहरण बघूया. एका परीक्षेत शबानाला 800 पैकी 736 गुण मिळाले तर तिला किती टक्के गुण मिळाले. मग आपल्याला दिला आहे 800 पैकी 736 गुण आणि त्याच्या आपल्याला टक्केवारी किंवा शेकडा गुण आपल्याला काढायचे आहेत. मग ते आपल्याला माहिती नाही, म्हणून मग समजा तिला टक्के गुण मिळाले असं आपण मानूया. आणि आता शबानाला मिळालेले गुण आणि एकूण गुण यांचं गुणोत्तर आपण 2 रूपामध्ये लिहून समीकरण मिळवू आणि ते समीकरण आपण सोडवू. मग आता तिला आपण मानलेलं आहे टक्के गुण मिळाले, म्हणजे टक्के म्हणजे काय, 100 पैकी गुण बरोबर. आणि किती गुण मिळाले आहेत, 800 पैकी 736 गुण मिळालेले आहेत, म्हणून 800 पैकी 736 म्हणजे 736 अंशछेद 800. आता आपण काय करणार, दोन्ही बाजूला 100 ने आपण गुणणार, म्हणजे आपल्याला या बाजूला फक्त पाहिजे म्हणून आपण लिहूया अंशछेद 100 गुणिले 100 बरोबर 736 अंशामध्ये आणि छेद 800 गुणिले 100. आता इथे हे जे 100 आहेत आणि हे 100 आहेत हे काय होणार, कटणार. आता इथे सुद्धा या 800 वर 2 शून्य आहेत आणि या 100 वर 2 शून्य आहेत, ते सुद्धा आपण कट करूया. आता काय राहिलं, इथे राहिलं, म्हणून बरोबर इथे 736 आणि इथे छेदामध्ये 8 राहिलेले आहेत, म्हणून बरोबर 736 अंशछेद 8 आणि यांचा भागाकार करूया आपण, आपल्याला उत्तर मिळतं 92. मग बरोबर 92. मग आपण काय मानलेलं होतं, शबानाला मिळालेले टक्के, म्हणून शबानाला 92% गुण मिळाले. प्रकाशने शेतातील 19,500 चौरस मीटर शेत जमिनीपैकी 75% जमिनीत ज्वारी पेरली तर त्याने किती चौरस मीटर जागेत ज्वारी पेरली. मग इथे 75% आपल्याला दिलेलं आहे, 75% जमिनीत त्याने ज्वारी पेरली. मग 75% म्हणजे काय, 100 पैकी 75 भाग. मग एकूण जमीन त्याच्याकडे आहे 19,500 चौरस मीटर, त्यामध्ये किती जागेत ज्वारी पेरली आपल्याला नक्की माहिती नाही, मग त्यासाठी आपण मानूया. म्हणून एकूण जमीन 19,500 चौरस मीटर आहे, त्यापैकी जागेत ज्वारी पेरली असे आपण मानूया. आणि आता पेरलेल्या जमिनीचे एकूण जमिनीशी असलेले गुणोत्तर 2 प्रकारांनी मांडून समीकरण मिळवू व ते आपण सोडवूया. मग 19,500 पैकी भागात त्याने ज्वारी पेरली आणि इकडे 75% म्हणजे 100 पैकी 75 भागात त्याने ती ज्वारी पेरली, म्हणून अंशछेद 19,500 बरोबर 75 अंशछेद 100. आता आपल्याला या च्या बाजूला भागेला 19,500 आहेत, म्हणून आपल्याला दोन्ही बाजूला 19,500 आपल्याला गुणावं लागेल. म्हणून अंशछेद 19,500 गुणिले 19,500
बरोबर 75 अंशछेद 100 गुणिला 19,500. आता इथे हे 19,500 आणि हे 19,500 कटणार. इथे सुद्धा हे 100 वरचे 2 शून्य, तसेच या 19,500 वरचे 2 शून्य आपण कट करणार. आता या बाजूला डाव्या बाजूला शिल्लक राहिलं फक्त ए आणि उजव्या बाजूला 75 आणि हे गुणिला 195, म्हणून ए बरोबर 75 गुणिला 195 यांचा गुणाकार करूया आपण. गुणाकार आला 14,625 आणि म्हणून प्रकाशने 14,625 चौरस मीटर जागेत ज्वारी पेरली. We shall learn to write the part of a quantity to fraction with the help of a few examples. Example 1. Express 34% as a fraction. We can solve this in a couple of steps. Step 1 is to write the percentage as a fraction with denominator equal to 100. Thus, we get 34% is equal to 34 upon 100. The denominator is taken as 100 as 34% means 34 out of 100. Step 2 is to reduce the fraction to its lowest terms. We can reduce a fraction to its lowest terms by dividing the numerator and the denominator by their common factors or by their HCF. Hence, dividing 34 upon 100 by 2, we get 17 upon 50. Therefore, 34% is equal to 17 upon 50. Now, let's solve one more example of the same type. Example 2. Express 80% as a fraction. 80% means 80 out of 100. Thus, 80% is equal to 80 upon 100. Thus, by reducing 80 upon 100, we get 4 upon 5. Therefore, 80% is equal to 4 upon 5. Now, let's solve a different type of example. Example 3. Express 15 and 1 upon 4% as a fraction. Step 1. Convert 15 and 1 upon 4 to an improper fraction. Therefore, 15 and 1 upon 4% is equal to 4 into 15 plus 1 upon 4, which is equal to 61 upon 4%. Step 2. Convert the percentage to a fraction. Hence, 61 upon 4% is equal to 61 upon 4 divided by 100, which is equal to 61 upon 4 into 1 upon 100, which is equal to 61 upon 400. Step 3. Reduce the fraction to its lowest terms. Here, we cannot reduce 61 upon 400. Therefore, 15 and 1 upon 4% is equal to 61 upon 400. Now, let's solve one more example of same type. Example 4. Express 6 and 2 upon 5% as a fraction. Firstly, convert 6 and 2 upon 5% to an improper fraction, which is equal to 32 upon 5%. Now, by converting the percentage to a fraction, we get 32 upon 500. Now, by reducing it to the lowest terms, we get 8 upon 125. Therefore, 6 and 2 upon 5% is equal to 8 upon 125. Kids, now it's